नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. शिवस्मारकाला धोका नाही. नादुरुस्त साकवांची धक्कादायक आकडेवारी. आणि दोडामार्गात ठेकेदार महिलांमध्ये राडा. आता पाहूया सविस्तर बातम्या. शिवरायांच्या पुतळ्याला कोणताही धोका नसून तो पुढील 100 वर्ष टिकेल असा डिझाईन केलाय. फक्त चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग हा माती खचल्यामुळे गेलाय, अशी माहिती कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी दिली. राजकोट येथील खचलेल्या भागाची पाहणी केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. हा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तो पुतळा पुढील 100 वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT पवई आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा पिढवडीला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, याला काही होणार नाही. सुशोभीकरणाचं काम कसलं, नेमकं कशामुळे खचलं ते? सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. हे पूर्वीच जे काही पेव्हिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथं सेटलमेंट थोडी झालेली आहे. त्या पलीकडे काही झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी कचलेली आहे आसपासची, एवढाच विषय आहे. आंदोलनही झालेलं पाहायला मिळतं, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागू आणि त्याच्या जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिलेत? मी आता पाहणी केलेली, आदेश दिलेले नाही. मी पाहणीनंतर मी देईल आता ऑफिसमध्ये. काय वाटतं तुमचं? म्हणजे नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये. हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही आहे त्याच्यामध्ये. शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूचा काही भाग खचलाय, मात्र पुतळ्याला कोणताही धोका नसल्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी स्पष्ट केलंय. राजकोट इथं पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. पुतळ्याच्या जरा बाजूला थोडीशी माती खचलेली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ तिथकडे खड्डा बुजवून डागडुजी केलेली आहे. तुम्ही आता पाहणी केली, काय सांगा? नाही, मी मागच्या आठवड्यात एकदा भेट दिली होती तिथे. त्यावेळी थोडंसं एक क्रॅक दिसली होती मला. तशी कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकर्त्यांना दिली होती मी. त्याप्रमाणे त्यांनी काम पण सुरू केलं होतं, परंतु काल 2 दिवसांत खूप पाऊस पडल्यामुळे माती थोडीशी जास्ती खचली आणि तसा किल्ल्याला काही धोका नाही आहे. साईडचा जो पोर्शन जो आहे, जो भराव बाजूचा केला आहे तोच थोडासा खचला होता, तो आता दुरुस्त केला आहे. या विभागातले जे आपले SE आहेत ते बहुशेक घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी काही सूचना त्यांना केल्यात. मी त्यांना सूचना करेन, काही त्यांना ग्राउटिंग करायला सांगितलं आहे मी अजून, की थोडासा माती थोडी पुन्हा खचण्याची शक्यता नकार देत नाही. त्या अनुषंगाने त्याने मातीच्या ठिकाणी पुन्हा सिमेंट थोडंसं ग्राउटिंग करून भरावं अगोदर आणि मग हा भराव चांगला स्थिर राहील असं व्यवस्था करावी. पण एकंदर किल्ल्याला आपल्या पुतळ्याला काय धोका नाही आहे हे नक्की आहे. कालच्या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी कोकण विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होते शरद राजभोज यांना आता पाठवलं होतं. त्यांनी देखील पाहणी करून गेलेली आहे. त्याच्याशी आपलं काय बोलणं झालं किंवा काय? नाही, साहेबांचं माझं बोलणं झालं होतं. मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं होतं. त्यांना एक कल्पना दिली होती की बाबा हे पाहणी मी अगोदर केली होती, त्यामुळे त्या लोकांना सूचना दिल्या होत्या. त्या त्यांनी कारवाई सुरू केली. पण ते कालच्या 2 पावसामुळे अचानक पाऊस मोठा झाल्यामुळे ते जास्ती म्हणजे जास्ती डेप्थ डिप्रेशन आलं होतं. त्यामुळे राजभोज येऊन गेलेले आहेत. त्यांना अधिकारी सूचना दिलेल्या असतील. आता त्यांना मी सूचना देईन, आता काही त्यांना लेखी त्यांना सूचना देईन काही, आणि मला वाटतं की ते काम व्यवस्थित होऊन जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही काही. वैदिक धर्म संस्थान आणि दी आर्ट ऑफ लिव्हिंग सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शक हातीजी यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी 18 जून 2025ला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा आणि रुद्रपूजा आयोजित करण्यात आली आहे. 2 टप्प्यात हा कार्यक्रम होणार असून श्रीधर अपार्टमेंट इथं दर्शन सोहळा होणार आहे. 1000 वर्षांनंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा दर्शन सोहळा होणार आहे. पूर्णपणे मोफत असा हा सोहळा असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये खूप कामगिरी करते, योगाच्या क्षेत्रामध्ये करते आणि आता एक वेगळा असा उपक्रम हा श्री रविशंकर यांनी संपूर्ण भारतामध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सोरटी सोमनाथ हे जे शिवलिंग आहे, ज्यावेळेला मोहम्मद
गजनी यांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथवर हल्ला केला, त्यावेळेला हे शिवलिंग तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हे ह्या शिवलिंगाचं जे वैशिष्ट्य होतं हे संपूर्ण भारतामध्ये त्या काळामध्ये ज्ञात होतं की हे शिवलिंग अधांतरी आहे, हे कुठलाही आधार न घेता त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे त्याचे भंग झाल्यानंतर जे त्याचे तुकडे होते हे त्या काळामध्ये दक्षिणेमधली जे ब्राह्मण कुटुंबीय आहेत त्यांनी दक्षिणेमध्ये नेऊन त्याची जपणूक केली आणि त्यावेळेला त्यांना असं हे होतं की सध्या योग्य वेळ नाही हे लोकांच्या समोर नेण्याचं आणि ते आता आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की शंकर नावाचं एक आपण त्याला असं म्हणू शकतो गुरु येतील, त्यांच्या ताब्यात तुम्ही हे द्या आणि त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांनी ते तुकडे म्हणजे शिवलिंगाचे जे अवशेष होते ते त्यांच्याकडे दिले आणि आजही जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपोआप कसं तरंगू शकतं तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक अंश आहे आणि आजसुद्धा ते तुकडे एकामेकाला जोडले जातात त्या आकर्षणाने. असं मॅग्नेटिक हे कुठल्या ह्याच्यामध्ये आढळत नाही. तर हा एक अनेक वर्षाचा भारताचा ठेवा आहे जो आता लोकांच्या समोर येतो आहे. तर त्यांनी कोकणामध्ये सुद्धा त्यांनी दौरा लावलेला होता आणि ह्या शिवलिंगाचं पूजन आणि ते लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर सावंतवाडीला ते 18 तारीखला सकाळी 9 ते 10 पूजा असणार आणि 10:30 पासून मग लोक येऊन ते दर्शन घेऊ शकतील. आता शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामुळे कोणी यावं हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे, परंतु आपल्या शहरामध्ये येत असताना लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सर्व नागरिकांना सावंतवाडी शहरातल्या विनंती. सावंतवाडी शहरामध्ये माझ्या घरी येणार, त्याचं माझ्या ऑफिसमध्ये ते दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे आणि हे ठेवण्यामागे वैदिक धर्म संस्थान आणि द आर्ट ऑफ लिव्हिंग जे सिंधुदुर्गची त्यांची जी ब्रँच आहे त्याचे हे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे हा कार्यक्रम सावंतवाडीला होऊ शकतो. जिल्ह्यात कणकवलीला सुद्धा होणार आहे आणि हा एक आपल्या देशातला एक अमोल ठेवा आहे की अशा तऱ्हेचं कुठे बघायला मिळत नाही की चुंबकीय आकर्षण असलेले जे आपण ज्याला म्हणू शकतो की एखाद्या दगडामध्ये चुंबकीय आकर्षण असू शकत नाही, त्याच्यामध्ये वेगळे कंटेंट्स असू शकतात परंतु चुंबकीय आकर्षण असू शकत नाही. तर हे जगामध्ये सुद्धा अशा मोजक्या ठिकाणी असं आढळलेलं आहे की त्या आकर्षणामुळे तरंगलेले आढळलेले आहेत. असं जगामध्ये क्वचितच आढळतं आणि ते त्या काळामध्ये जे घडलं त्याच्यामुळे हे जगापासून दूर राहिलेलं होतं. या निमित्ताने लोकांना बघायला मिळेल आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वांगणकर आहेत, तर ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार. तिथले जे प्रमुख त्यांचे आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग केवळ अध्यात्मामध्ये नाही तर आपल्याला माहिती आहे की योगामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे आणि जगभरामध्ये जे भारतीय संस्कृतीचे प्रचारक म्हणून ज्यांना मान्यता आहे त्याच्यापैकी एक श्री श्री रविशंकर आहेत आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला एखादी गोष्ट हाती घेतात त्यावेळेला त्याच्यामागे शास्त्रोक्त कारण असतं. तब्बल 1.5 महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर राज्यातील सर्व शाळा सुरू झाल्यात. या पहिल्या दिवशी नवागतांचं स्वागत वाजत गाजत तसेच औक्षण करून पायांचे ठसे घेऊन करण्यात आलं. कसाल येथील प्राथमिक शाळा नंबर 1 इथं कसाल सरपंच राजन, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लव म्हाडेश्वर, उपाध्यक्ष तृप्ती नारकर, मुख्याध्यापक धोंडी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संजय वाडकर, पूजा आंबेरकर, गार्गी शिर्के, पोलीस पाटील अनंत कदम, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य किसन धुरी, माता पालक पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपूर यांनी शाळेला भेट देत शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतली। यावेळी त्यांच्यासोबत सुधीर बालम हे उपस्थित होते। विद्यार्थ्यांना पुस्तकं तसंच श्रीभाई सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप करण्यात आलं। हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ही सावंतवाडची सर्वात जुनी शैक्षणिक संस्था आहे। या गेल्या काही वर्षामध्ये आमचा 10वीचा 12वीचा रिझल्ट 100% लागला जातो। स्कॉलरशिपमध्ये सुद्धा 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिपमध्ये आमचे मुलं जास्त गुणवत्तेवादी असतात। इतर अनेक विषयांचं मार्गदर्शन वेगळं चांगल्या पद्धतीने केलं जातं। अनेक स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केलं जातं। याचा परिणाम म्हणून यावर्षी आमच्याकडे गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ 50 मुलांनी जास्त ॲडमिशन घेतलेले आहे। 50-100 मुलांनी जास्त ॲडमिशन घेतलेले आहे। दिवसेंदिवस आमच्याकडे विद्यार्थी संख्या वाढत आहे। या विद्यार्थ्यांना ज्या आवश्यक गोष्टी असतात त्यामुळे वर्गखोल्या, सीसीटीव्ही निरीक्षणाखाली किंवा प्रयोगशाळा, कॉम्प्युटर लॅब, त्यानंतर इतर ज्या गोष्टी आवश्यक असतात, क्रीडा ग्राउंड, आता आम्ही क्रिकेटचं ग्राउंड तयार करतोय क्रीडा सोयीसाठी, व्हॉलीबॉलसाठी करतोय। यावर्षी आमच्याकडे 115 मुलांनी SSC परीक्षेला क्रीडा गुण मिळवलेले आहेत। अशा अनेक गोष्टीकडे संस्था म्हणून संस्थेचे आमचे अध्यक्ष विकासभाई सावंत, सेक्रेटरी VNX सर, खजिनदार नाईक सर, आमचे स्कूल कमिटी अध्यक्ष अमोल सावंत सर आणि मी उपाध्यक्ष, आमचे संचालक बागवे सर, चौकोळ हायस्कूलचे शाळा समिती अध्यक्ष बागवे सर, अशी सगळी मंडळी आम्ही एकत्र येऊन या जास्तीत जास्त मुलांना सुविधा देता येतील यासाठी सतत प्रयत्न करत असतो आणि त्याचा हा परिणाम दिसतो। शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज प्रभारी मुख्याध्यापिका सौ संप्रवी शंकर शाळेत आज शून्य शिक्षकी शाळा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळांमध्ये विद्यार्थी नाहीत आणि विद्यार्थी संख्या घटली, त्यामुळे शिक्षकांवर समायोजनाची किंवा आजची समस्या उभी राहिलेली आहे। पण आज जिल्ह्यामध्ये राणी पार्वती देवी हायस्कूल हे नाव घेताच पालकांचा ओढा किंवा विद्यार्थ्यांचं आमच्या शाळेकडे येणं पाहता खरोखरच ही एक समाधानाची बाब आहे। आज शैक्षणिक वर्ष 25-26च्या आजच्या प्रथम दिनी विद्यार्थ्यांचा आमच्याकडे असलेला ओढा किंवा विद्यार्थ्यांची आमच्याकडे आलेली संख्या पाहता मला खूप समाधान वाटतंय। आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अधिकाधिक जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मार्गदर्शन, क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडा ह्या विभागाचा विचार करता गेल्या वर्षी 140 विद्यार्थी आमच्याकडे क्रीडा गुणासाठी पात्र ठरलेले होते। हा आलेख निश्चितच उंचावता जाईल।
सहशालेय उपक्रम आणि स्पर्धा परीक्षा यामध्येही विद्यार्थ्यांचे यश हे कौतुकास्पद आहे आणि एकंदरीत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करता निश्चितच आम्ही समाधानकारक म्हणजे पालकांना निश्चितच समाधान प्राप्त होईल. आरपीडी ऍडमिशन घेतल्यानंतर आपण निर्धास्त राहू शकाल याची ग्वाही मी देते. उच्च माध्यमिकचाही निकाल अगदी जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनी चांगले यश मिळवलेले आहे आणि विद्यार्थ्यांचा ओढाही आमच्याकडे प्रवेश घेण्यासाठी असतो आणि आपणही या प्रकारे नेहमीच आपलं पालकांचं सहकार्य आमच्यासाठी राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद. दोडामार्ग मांगिली इथं घडलेली घटना दुर्दैवी आहे. जीवित हानीचे प्रकार रोखण्यासाठी महावितरणनं दक्षता घेणं आवश्यक आहे. गवस कुटुंबाची मी भेट घेणार आहे. हा अपघात कसा घडला याची चौकशी करण्यात येणार असून भविष्यात कोणाचेच हकनाक जीव जाता नये यासाठी आवश्यक सूचना महावितरणला करणार असल्याचं आमदार दीपक केसरकर म्हणाले. दोडामार्गमध्ये विजेचा धक्का लागून एक युवक जागीच ठार झाला. स्वतः आमदार निलेश राणेंनी म्हटलं की आपल्या जिल्ह्यातली जी वीज यंत्रणा आहे ती 2 वर्ष वापरायची गोष्टी 10 वर्ष वापरते. अनेक लोकांचे जीव जातात. आपण याकडे कसं बघणार? मी लवकरच तिथं मांगिलीला झालेलं आहे. मला वाटतं हे मांगिलीला मी आता भेट देणार आहे त्या युवकांच्या ह्याला. त्या ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात मी भेट देईन. त्यांना आवश्यक ती मदत तर करेन. परंतु असे प्रकार पुन्हा घडणार नाही त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी ही MSEBने सुद्धा घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये मला असं सांगण्यात आलेलं होतं की त्याच्यासाठी जे गार्ड हे असतात म्हणजे गार्डिंग असतं ते म्हणजे वायर्स असतात अशा जोडलेल्या त्या व्यवस्थित आहेत म्हणून. परंतु हा अपघात कसा झाला तर त्याच्या बाबतीत चौकशी करून आवश्यक ती कारवाई. कारण पुढे असं घडता कामा नये. तरुण लोकांचे बळी जाता कामा नये. तरुण काय कोणाचेच बळी जाता कामा नये. सावंतवाडी बस स्थानकाचा PPP तत्वावर विकास होणार आहे. हायवे लगत असल्यानं पूर्णपणे अत्याधुनिक असं हे स्थानक होईल. दरम्यानच्या काळात इथं पडलेले खड्डे डागडुजी करण्यात येत आहेत. आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं हे स्थानक सावंतवाडीत उभं राहील असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. सावंतवाडी बस स्थानकाचा माझी मीटिंग झाली आणि ह्या आठवड्यामध्ये पुन्हा मीटिंग आहे. तर PPP तत्वावर ह्याचा विकास करावा कारण हे हायवेवर असलेलं बस स्टँड आहे. त्याच्यामुळे आता जर तिथं पूर्वीच मंजूर झालेली छोटीशी इमारत बांधली तर याचा पूर्णपणे विकास होऊ शकणार नाही. जसा कणकवली स्थानकाचा आता पूर्ण विकास होणार आहे कारण ते सुद्धा मेन हायवेवर आहे तसंच सावंतवाडीचं बस स्टँडसुद्धा हायवेवर आहे आणि त्याच्यामुळे त्या पूर्णपणे त्याचा विकास करून अतिशय अत्याधुनिक असं त्या ठिकाणी होईल. परंतु दरम्यानच्या काळामध्ये तिथं खड्डे वगैरे पडलेले आहेत ते ताबडतोब बुजवून घेऊन ते लोकांना त्रास होणार नाही अशी व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि पावसाळा संपल्याबरोबर ह्याचं काम सुरू होईल. त्याचं लवकरच टेंडर निघेल आणि त्याचं काम सुरू होईल आणि अतिशय भव्य असं बस स्थानक जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असेल सावंतवाडीला साकार होईल. सावंतवाडीकरांनी मला अनेक वर्ष प्रेम दिलंय त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीची सत्ता नगर परिषदमध्ये दिसेल असा विश्वास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत विचारलं असता दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीला आता प्रक्रिया सुरू झाली म्हणजे प्रभाग होईल. पक्षाने सावंतवाडीमध्ये लोकांना उत्सुकता आहे की केसरकरांची सत्ता पुन्हा गेल्यावेळी भाजपची होती. काय तुमची रणनीती असेल किंवा काय आता लोक इच्छुक झाले? एक गोष्ट अशी होती बघा की अनेक वर्ष लोकांनी प्रेम दिलेलं आहे आणि ते प्रेम तसंच टिकून आहे. मागच्या इलेक्शनला आपल्याला माहिती आहे की अपक्ष उमेदवार उभे राहिले त्याच्यामुळे अगदी काठावरची लढाई झालेली होती. आता आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहेत त्याच्यामुळे ही निवडणूक व्यवस्थित होईल आणि युतीचं नगराध्यक्ष आणि सत्ता ही सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग तिन्ही ठिकाणी असेल. नाही समन्वयासाठी संपर्कमंत्री नेमलेले आहेत. संपर्कमंत्री पालकमंत्री एकत्र बसतील. पक्षाच्या स्तरावरचे जे नेते आहेत ते एकत्र बसतील आणि हा समन्वय घडून येईल. त्याच्यामध्ये काय अडचण निर्माण होईल असं मला स्वतःला वाटत नाही. आंबडगाव येथील खालची वाडी ते देऊळवाडी या 2 वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचं काम पावसाळ्यात सुरू झाला तरी पूर्ण झालं नाही. त्यातच पर्यायी मार्ग वाहून गेल्यानं महिला संतापल्या. यावेळी ठेकेदार महिलांना जे बोलला ते ऐकून महिलांनी त्या ठेकेदाराला फैलावर घेतलं. पाहुयात नेमकं काय घडलंय. शाळेची भुरगी कामाची भुरगी आमच्या कामात गेल्याशिवाय पोट भराना आणि हे आमका कॉन्ट्रॅक्टर म्हणता अनाडी अडवून पाडा उलेता आमच्या कोणत्या अड्यांचा उलेता आणि तुम्ही जायला झाले तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ जाय ना. आता किती महिने झाले आज महिने झाले आता वैर होईल ते आमका
पाणी गेला हातपाय धुवून आम्ही वचपाची खंय बसीन आमकां चोडा नाका म्हणटा रेब्याचे पाय घेवन वचपाची कशी आम्ही आता रस्तो गेलो हॉर्न गेलो नाव काय चैतन अरे नाव तेजे शुभम शुभम आम्ही अनाडी बायला म्हणत आम्ही संसार केलो तो आमकां पोसता चप्पला उडता बॅगा उडता तेंची आणि जर पाण्यात पेयले जाल्यार व्हांवून गेली जाल्यार भुरग्यांक आमी सोदपाची खंय सांग पळया. आतां आमची बारीक बारीक भुरगीं आसा 4थी आहा 5वी आहा 6वी आहा तेंची आतां बॅगा व्हांवून वचून ती भुरगीं व्हांवून गेली जाल्यार आमी सोदतली खंय शाळेन वचून. आणि ते वयल्यान आमकां काय सांगतात ना आमी खंय व्हांवून गेले आपले लेबर बघतले ते आमकां पळयतले आमी मरता तेन्ना मागीर येतले पळोवच्याक ते आमच्या ह्या गांवांत आमकां सामान काय मेळपाचें दुकान ना. आपलें काम ना जेन्ना आमी गोंयान वयतली तेन्ना कोण भरतलो जाल्यार गोंयान वचूंक जाय मागीर हाडटलो जाल्यार हांगा काय गांवा सारकें ना दोड्या मार्गार वचूंक जाय. दोड्या मार्गार कशें आमकां रस्तो ना जाल्यार फुडें सांगली कोणाक ते हाड म्हणून आमी भियाना कोणाक ते मोठ्याक हाड म्हणून कंप्लेन करता. सकाळी इश्कोलाक भुरगीं येता ती हांगा इतले पाय वयता भितर आनी अडकोन उरता ती इश्कोलाक कशी पावतली बस तांकां चुकोन वयता मागीर आनी हांगा बसी ना तेंची 2 व्हिलरी ना वचपाची कशी 2 व्हिलर भायर सरना पांयान वचूंक मेळना. ते कॉन्ट्रॅक्टर आसा तो कितें सांगता थंय तुमकां उदक दवरता थंय टाकी दवरता ते टाकीन तुमी पाय धुया आनी तुमी इश्कोलाक भुरग्यांक पाया टायमार इश्कोलाक भुरगीं पावतली. मागीर हांगातली तुमी अनपट पायला म्हणून हांगा विचारपाक येता डेली. आतां आमकां रस्तो भायर पडपाक रस्तो लायल्यार कशी वयतली आमी ते तांकां कॉन्ट्रॅक्टराक दिसना मागीर आनी आमकां अनपट म्हणून सांगतले हे शिकलेले आसा बरे सगळी अनपट हांगा अनपट पायला म्हणून हांगा गांवांतली झगडटा म्हणटा हे शिकलेले आहा जाल्यार ही वाड अशी कित्याक दवरल्या ती आतां थंयसून ते टेम्पररी रोड तुमकां बरो करून दिवं म्हणटा तो तुमी करून दिवंक शकना न्हू मागीर ह्यो तरी करा न्हू मागीर आमकां वाट तरी जाय न्हू. तुमी फूल झगडो येता म्हणून ते कितें सांगता आमकां वर्साची मुदत आहा 3 म्हयन्यांनी करपाक जाय अशें काय ना. तुमची वर्साची मुदत आहा ती बरोबर आसा पण 3 म्हयन्यांनी करा केन्ना करा पण आमकां वाट तरी जाय न्हू. आमकां वाट ना रस्तो ना ताका लागून आमी बेगीन पूल कर म्हणून सांगता तांकां अशें म्हणटा म्हणून ही बायलां गांवांतली बायलां अनपड बायलां ही झगडपाक येता म्हणून सांगता मागीर ते कॉन्ट्रॅक्टरान आतां सांगपाचें न्हू. आंबडगाव येथील खालचीवाडी ते देऊळवाडी या 2 वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचं काम पावसाळ्यात सुरू झाला तरी अर्धवट आहे. यातच तयार केलेला रस्ताच रविवारी वाहून गेला त्यामुळे विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शाळा चुकली. आक्रमक झालेल्या महिलांनी ठेकेदाराला गाठत जाब विचारला मात्र यावेळी ठेकेदार आणि महिलांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. पाऊस 10-15 तारीख आयज कंप्लीट कित्याक जावना टाइम गेलो मदलो टाइम गेलो तुम्ही कितले लेट चालू केले परत काम गावाला तुमचे सरपंचाक आयकून घेवचे पडटा विनाकारण लोक येता ताका हे करता विनाकारण सरपंचाक कित्याक इंजिनियर कितले फावटी 5-6 फावटी येयल्लो ताका. आंबडगावात खालचीवाडी देऊळवाडी या वाड्यांना जोडणाऱ्या पुलाच्या कामाला ऑगस्ट महिन्यात वर्क ऑर्डर मिळाली होती मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे काम रखडून पडलं. ठेकेदारानं या 2 वाड्यातील लोकांसाठी पर्यायी रस्ता काढला होता मात्र मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे पर्यायी रस्ताच वाहून गेला. हा पर्यायी रस्ता वाहून गेल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. कामाला जाणारे शाळेत जाणारी मुलं गावातच अडकून पडले. ग्रामस्थांनी यावरून ठेकेदाराला धारेवर धरलं. आमचे टोळीवाडी न्हू पाईप घालचे असलेले त्यांच्यानी काय येते जमीन हे पाईप घालून सकल घातला पाईप खाली आणि पाणी वरतून जातं. त्यांना सांगितलं होतं काम करतात ना शिस्तीत करा ग्रामस्थांना विचारा. काय होतं या विषयात सरकारची फार बदनामी होते अशी कामं झाल्या सरकारला दोष देतात सरकारचा काही दोष नसता PWDचे काम असून त्यांच्याकडे ऐकून जाय बरोबर हा काय करता हो साहेब पत्र देऊन फायदा काय फॉलोअप घेऊन ते करा ना कोण करणार तिथं काम ते बघा विचार तरी करा तुम्ही गाडी जाऊ शकते काय शिफ्ट करताना किती टाइम लागतो त्यांचा रस्ता देऊन देऊ ह्या करून देऊ संकष्टी होऊ शकतं का आता. आक्रमक झालेल्या महिलांनी जाब विचारण्यासाठी ठेकेदाराला गाठलं
मात्र ठेकेदारानं महिलांना उर्मट उत्तरं दिली, त्यांचा अपमान केला। यावरून महिला चांगल्याच संतापल्या। शाळेची भुरगी कामाची भुरगी आमच्या कामात गेल्याशिवाय पोट भराना आणि हे आमका कॉन्ट्रॅक्टर म्हणता अनाडी शुभम आम्ही अनाडी पाहिला म्हणत आम्ही संसार केला तर आमका पोचता आता आमची बारीक बारीक भुरगी आसा, 4थी आ 5वी आ 6वी आ तेंची आता बेगा होऊन वचो काय ती भुरगी होऊन गेल्याला आम्ही सोदतरी गोंय शाळेन वचो आणि ते चोयल्यान आमकां काय सांगतात ना आम्ही खंय होऊन गेले आपले लेबर बघतले ते आमकां पळयतले काय हाडलो जाल्यार हांगा काय गांवा सारके ना दोऱ्या मार्गावर सांगताय आमचो रस्तो भायर पडपाक रस्तो लायला कशी वयतली आमी ते तांकां कॉन्टॅक्ट करप दिसना मागीर आनी आमकां अनपड म्हणून सांगतले हे शिकलेले आसा बरे सगळी अनपड हांगा अनपड पाहिला म्हणून हांगा गावातली झगडटा म्हणटा हे शिकलेले आसा जाल्यार ही माणूस ही घटना दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना समजली, लागलीच त्यांनी आंबडगाव गाठलं। यावेळी चेतन चव्हाण यांनी बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता घंटे यांना घटनास्थळी आणलं आणि त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करून ठेकेदार सुयश राणे आणि स्वप्नील देसाई यांना खडसावलं। ऑगस्ट पाऊस सांगूच नको पाऊस आज 15 तारीख आज झाले ऑगस्टात तुका दिली ऑर्डर मध्ये तुम्ही किती त्यात तुझा प्रॉब्लेम तुझा प्रॉब्लेम तुमचा रोज घेऊचोच पडतो लोकांचा विरोध बोलत जाऊचं नाही रे आज संध्याकाळपर्यंत नक्की होतं ना बघ नक्की होतं ना साहेब तुम्ही आज थांबा तुम्ही जाऊ नका इकडे साहेबांकडे घालत जेव्हा जेवणाची सोय करा हज जेवण घालाय का तुम्ही आता कमाल तुम्ही इकडे थांबा पाहिजे आणि आज लोकांचा रस्तो काही करून इंजिनियर असून यावेळी त्यांच्यासोबत भाजपा शहराध्यक्ष राजेश फुलारी, रंगनाथ कवस, पिंकी कौठणकर उपस्थित होते। मुलं शाळेला जातात, ती शाळेची मुलं राहिली, कामाला जाणाऱ्या लोकांची गैरसोय झाली आणि पर्यायी जो रस्ता काढलेला तिथे तो वाहून पण गेला पावसात आणि त्यामुळे लोकांचे भरपूर हाल झाले आणि आम्हाला पण भरपूर त्रास झाला। कॉन्ट्रॅक्टरने जेईंचं पण काही लक्ष नाही, बांधकाम PWDचं अजिबात ह्याच्याकडे अजिबात लक्ष नाही, तरी ते इग्नोर करतात। 1000 वेळा त्यांना पत्र व्यवहार करून सुद्धा त्यांनी काही लक्ष देत नाही। ते म्हणतात की आमचं काम आहे आम्ही बघून घेणार, ग्रामपंचायतचा काही विषय नाही, पण लोकांना आम्हाला फेस करावे लागतात। ते अजिबात इकडे येऊन काहीच लक्ष देत नाही कामाला, त्यामुळे त्यांच्यामुळे हे काम राहिलं आहे। कॉन्ट्रॅक्टरकडे त्यांचंच लक्ष नसतं, मग कॉन्ट्रॅक्टर तरी का काम करणार? जर बांधकामचं लक्ष नसेल ना तर कॉन्ट्रॅक्टर काय काम करणार असा विषय आहे। आणि आम्हाला आता त्यांनी 1 महिना तरी जाणार हे काम करायला, तर लोकांना त्यांनी पर्यायी मार्ग काढून द्यावा चांगला, कारण लोकांच्या भरपूर गैरसोय होते आणि त्यांना काय सोय करून द्यावी त्यांची। आवश्यक असताना जे ब्रिजची हाईट दिलेली आहे, जी लोकांची मागणी होती या ठिकाणी 4 पाईप टाकून पर्यायी रस्ता करा, तर एकच पाईप टाकले तुम्हाला दिसणार आहे तिकडे। ह्या सर्व जे आता कोणालाच काही पडलं नाही, लोकांचे हाल होतात ते होऊन दे। आता जर प्रश्न एक उद्भवला की जर समजा ब्रिजची हाईट दिला तिकडे जर समजा आपण भराव टाकला तर ही जी लाईन आहे ती लाईन गाडीनं लागणार आहे। जेव्हा आम्ही सांगतो की टेक्निकल पर्सन नाही आहे तरी मी सांगतो आमचे इंजिनियर नाही लाईन लावायचं, पण जे तुम्ही काय केलात त्यांच्याकडे उत्तर नाही आहे। म्हणजे ब्रिज ही लाईन गाडीनं लागणार आहे हाईट दिल्यानंतर। हे सर्व जर असे जर गोष्टी चालत राहिल्या तर लोकांचा जो रोष आहे तो 100% येणारच आहे। आणि हा रोषला कोण सामोरं राहतं? बांधकाम विभाग आहे, त्याची लक्ष दिलं पाहिजे होतं। लोकांच्या मेच्या ह्याच्यापूर्वी पण आम्ही आलो होतो, इंजिनियरला सांगितलं होतं, जे आपले अभियंता आहेत त्यांना सांगितलं होतं, कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगितलं होतं की लवकरात लवकर तुम्ही या ब्रिजचं काम करा, कारण लोकांचे हाल बघा कसे आहेत। लोक पाण्यात जात आहेत आणि जो पाऊस नाही आहे आता बरेच सकाळपासून पाऊस नाही आहे। पाऊस आला तर इकडनं येणं जाणं पण शक्य नाही आहे। आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे, शाळा पलीकडे गाव तिकडे राहिलेलं आहे आणि शाळेतली काही मुलं पण आज पहिल्या दिवशीच गेली नाही आहेत। जे सरकारने सांगितलं प्रवेशाचा उत्सव साजरा करा, शाळेमध्ये नवीन मुलांना येण्यासाठी हे करा, त्याच्यासाठी जर रस्ता नसेल आणि हे सर्व इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर जे आता अभियंता आहेत त्यांच्या या चुकीमुळे घडलेलं आहे। त्याच्यामुळे ह्याचा आपण नक्कीच नितेश राणे साहेबांकडे पालकमंत्री जे आहेत त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि पुढची नितेश राणे साहेब आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलने कॉन्ट्रॅक्टरला आणि या जे ठेकेदार आहेत आणि जे इंजिनियर अभियंता आहेत
त्यांना आपल्या स्टँडने त्यांच्यावर कारवाई करणार आहे. नमस्कार, मी शरद नारकर, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 2000 ते 3000 पेन्शनधारक आहेत आणि या सर्व डिपार्टमेंटच्या पेन्शन झालेल्या आहेत, पगार झालेले आहेत, परंतु शिक्षकांचं अजून पेन्शन झालेली नाही. शिक्षण विभाग, वित्त विभाग, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी वारंवार संपर्क साधला, थेट भेटलो, तरीसुद्धा कोणतं तरी कारण सांगून आणि जो प्रशासनातला जो ढिलेपणा आहे त्याचा फटका ह्या 80 90 वर्ष 95 वर्ष वय झालेल्या सेवानिवृत्तांना बसत आहेत. त्यांची औषधं असतात, गोळ्या असतात, मुलांचं शिक्षण, नातवंडांचं शिक्षण असतं, त्यांचं घरभाडं असतं आणि इतर काही प्रॉब्लेम असतात, त्यांनी कर्ज काढलेली असतात आणि ती वेळेत पेन्शन न झाल्यामुळं आज शिक्षकांच्या मनात प्रशासनाच्या विरुद्ध अतिशय तीव्र अशी संतापाची लाट उसळलेली आहे. रोज मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं प्रत्येक तालुका अध्यक्ष, कोणी सभासद यांच्या तक्रारीचा किंवा संतापाचा मला सामना करावा लागतो आणि मी अक्षरशः कंटाळलेलो आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं इतका ढिलेपणा बाकीच्या ठिकाणी कुठेही आपल्याला आढळून येत नाही. आणि सिंधुदुर्ग सारख्या एवढ्या पुढारलेल्या जिल्ह्यामध्ये गतिमान प्रशासन असे उपक्रम राबवत असलेलं जिल्हा परिषद, तरी सुद्धा या शिक्षकांच्या प्रश्नाबाबत किंवा शिक्षकांच्या अडचणीबाबत कुठलंही जे डिपार्टमेंट आहे ते त्यांच्याकडं जसं पाहिजे म्हणावं तसं लक्ष देत नसलेलं आपल्याला वारंवार दिसून येतंय. शिक्षकांची पेन्शन असो, शिक्षकांची ग्रॅज्युएटी असू देत, शिक्षकांची अनेक देयकं असू देत, ती एकाचं एकदा एक होत आहे तर दुसऱ्याचं 4 महिन्यानं, कोणी सप्टेंबरमध्ये रिटायर झालंय तर त्याची अजून काही देयकं द्यायची आहेत, गेल्या वर्षीची पण अजून काही देयकं द्यायची आहेत. वारंवार सांगून, तक्रारी करून सुद्धा किंवा भेटून, नुसत्या तक्रारीच नाही तर त्यांच्या निदर्शनास आणून त्यावरचे उपाय सांगून तरी सुद्धा प्रशासन अतिशय म्हणजे ह्या शिक्षकांच्या अक्षरशः जीवाशी खेळतंय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण वयोवृद्ध जे शिक्षक शिक्षिका हे आहेत ते आता औषधावरच त्यांचं जीवन अवलंबून आहे आणि बऱ्याच लोकांच्या माझ्याकडे एवढ्या तक्रारी आल्या आणि म्हणून मी आज तुमची भेट घेतली. आणि यातून जिल्हा प्रशासनानं मी उद्याच माननीय शिवसाहेब, शिक्षणाधिकारी साहेब आणि मी पालकमंत्री साहेबांना सुद्धा एक निवेदन देऊन त्यांचं सुद्धा लक्ष या कारभाराविरुद्ध त्यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांचंही लक्ष इकडं वेधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, पेन्शनधारकांची पेन्शन कुठल्या तारीखला होते? अद्यापर्यंत ही पेन्शन का झाली नाही याबाबतचं संबंधित विभागाकडून आपल्याला काही कळवण्यात आलंय का? आम्हाला त्यांच्याकडून काही कळवण्यात आलं नाही. किमान 5 तारखेपर्यंत, खरं म्हणजे 1 तारखेलाच पेन्शन व्हायला पाहिजे असा नियम आहे, पण किमान 5 तारखेपर्यंत तरी पेन्शन व्हायला पाहिजे. नाहीतर आता आमच्या राज्याध्यक्षांनी सुद्धा आम्हाला एक पत्र दिलेलं आहे, तेही आम्ही उद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी यांना निवेदन देणार आहेत. त्याच्याबरोबर ते देणार आहोत आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहोत. त्यांच्या निदर्शनाला सगळं आहे, परंतु शिक्षक किंवा निवृत्त कर्मचारी याला कसा त्रास होईल हाच एक त्यांचा एकमेव उद्देश आहे, असं आम्हाला आता निदर्शनास आलेलं आहे. मी गेले 10 दिवस, 5 तारीखच्या नंतर मी गेले 10 दिवस त्यांच्या संपर्कात आहे, तरी सुद्धा कुणीही तिकडं लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळं या अतिशय संतापाची लाट या शिक्षक वर्गामध्ये, पेन्शनधारकांमध्ये उसळलेली आहे, आपल्याला दिसून येते. आज पालकमंत्र्यांनी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बैठक घेतली होती. तुम्हाला मी ते स्टॅटिस्टिक्स वगैरे सगळं सांगतो आणि देतो पण तुमच्याकडे.
व्हॉट्सॲपवर देऊन घेतली. तर त्याच्यामध्ये जे ह्या पावसाच्या पिरियडमध्ये मी 1-1.5 वर्षापूर्वी मी जेव्हा विधान परिषदेमध्ये होतो तेव्हा मी नीलम गोरेंच्या बरोबर आम्ही रायगडलाही गेलो होतो. रायगडला जे गावामध्ये सगळं लँडस्लाईड झाला आणि मग सगळी बरीचशी लोक गेली होती. त्या दिवशी आम्ही तिकडे गेलो होतो रात्री. तर तशा लँडस्लाईड्स होऊ शकतात किंवा आपले जे साकव आहेत, पालकमंत्री महोदयांनी आजची बैठक साकव आणि आपले जे पूल आहेत, कालचा जो इन्सिडेंट घडला आहे तर त्याच्या अनुषंगाने त्यांचं मत असं होतं की आपण हे सर्व तपासायला पाहिजे आणि ते बरोबर आहे. मला आता मगाशी मला आणि कलेक्टर नाईक त्यांनी साकव दाखवलं आहे. ते फार वर्षापूर्वीचं साकव म्हणजे 70-72च्या दरम्यानचं म्हणता येते. तर असे जे साकव आहेत ते साकव आपण वापरत असताना लोकांनी, साकव हे नॉर्मली रस्त्यासाठी आहे, ते काही 4 व्हीलर किंवा ह्याच्यासाठी आपण करत नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण तरी सुद्धा जात असताना आपण ते साकव चांगलं आहे की वाईट आहे, कुठल्या स्तरावरती आहे हे बघणं गरजेचं आहे. तर त्याच्या अनुषंगानं आम्ही स्टॅटिस्टिक्स काढला आहे. तर गेले 4-5 दिवस सावंत साहेब बसले होते, त्यांनी ते बऱ्यापैकी माहिती देतील ते तुम्हाला. पण आपल्या माध्यमातून आमची विनंती अशी आहे, पालकमंत्री महोदयांनी विनंती करायला सांगितली आहे की आपले जे चांगले साकव आहेत त्याचा वापर ठीक आहे, पण जे साकव आता दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे तर त्या ठिकाणी कृपया लोकांनी तो रस्त्यात त्याचा वापर न करता पर्यायी रस्ता असेल तर त्याचा पर्यायी वापर करावा. कारण हे धोक्याचं आहे. आता पावसाचं जे प्रमाण दिसतं आहे ते एकदम गेल्या काही दिवसांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. नॉर्मली आपल्याकडे पाऊस पडल्यानंतर एक 4-5 दिवसाचा गॅप असतो, पण आता गॅप पण दिसत नाही आपल्याला. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. देवगडमध्ये पण 4 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. तर अशा वेळेस लोकांनी कुठलीही कॅलॅमिटी होऊ नये, म्हणजे कुठलाही अपघात होऊ नये ह्याच्या अनुषंगानं ह्या साकवचा वापर करत असताना अत्यंत काळजीपूर्वक करावा. आणि त्याबरोबर जे साकव, काही साकवांच्या काही ठिकाणी हे साकव एका बाजूला आहे तर दुसऱ्या बाजूला ब्रिज बांधलेला आहे, असेही काही ठिकाणी आहेत. तर जे साखव बांधलेलं आहे ते साखव जर काही योग्य नसेल, योग्य ते रिपेअर करणं गरजेचं असेल तर कृपया कोणत्याही नागरिकांनी ह्याच्यामध्ये आपला जीव धोक्यात न घालता जे तिथं ब्रिज बांधलेलं आहे त्या ब्रिजचा वापर करावा. थोडंसं दूर पडेल पण आपल्या सेफ्टीसाठी आहे. त्याबरोबर आम्ही आता असं ठरवलं आहे की जे साखव धोक्याचे आहेत त्या धोक्याच्या साखवांच्या दोन्ही बाजूला आम्ही मोठा बोर्ड लावणार आहोत. जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायतीमार्फत बोर्ड लावण्यात येईल की हे साखव धोक्याचं आहे, कृपया ह्या साखवचा वापर करण्यात येऊ नये. म्हणजे मग लोकांना पण हे समजेल की बाबा हे साखव योग्य प्रकारे वापरासाठी आता योग्य नाहीये. त्याचा वापर करण्याचा, त्याची दुरुस्ती करणे वगैरे वगैरे हे जरी पुढचे विषय असले, आता पावसाळ्यात नाही करता येणार, त्यामुळे आपण हे पुढचे जरी विषय असले तरी सुद्धा आज आपल्याला महत्वाचं आहे ते या नॅचरल कॅलॅमिटीमध्ये आपण सर्वांनी मिळून, सर्व नागरिकांनी मिळून आपल्या स्वतःचा जीव ह्याच्यात धोक्यात घालू नये ही आमच्या सर्वांना विनंती आहे. काही स्टॅटिस्टिक्स आहे ते सावंत साहेब तुम्ही सांगितलं तुम्ही सांगू शकता. आपल्या जनतेसाठी हे केलेलं आहे, फार म्हणजे सिरियसली त्यांनी मिटिंग घेतलेली आहे. आणि अशीची जी घटना झाली त्याची कुठेही त्याची पुनरावृत्ती किंवा होऊ नये हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि साधारण गेल्या पावसाच्या सुरुवातीपासूनच मी सुद्धा ह्याला प्रायोरिटी दिलेली होती. मध्यंतरी याचं साहेब नव्हते त्यावेळी देवी साहेब असताना एक मिटिंग झालेली होती. तर मी आता क्षेत्रीय स्तरावरचे जे आमचे जेईज आहेत आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक त्यांना स्पेशली आम्ही शिवसाहेबांच्या सहीनुसार ऑर्डर काढून आम्हाला ती माहिती कलेक्ट केलेली आहे. आमचे जेई प्रत्येक साखवाच्या साईटवर जाऊन संबंधित ग्रामसेवकांनी ती माहिती कलेक्ट केलेली आहे. अजूनही काही साखव देवगड तालुक्यातले वगैरे पुराचे आहेत, थोडीशी माहिती आम्ही इथून घेतोय, पण 90% 99% आमचा डेटा कलेक्ट झालेला आहे. आता स्टॅटिस्टिक असं आहे की आपल्या साधारण जिल्ह्यामध्ये 813 साखव आहेत. 813 813 त्यापैकी 169 साखव आपले सुस्थितीत आहेत की ज्याच्यावर कोणतीच तक्रार नाही. 169 आणि 406 साखव असे आहेत की ज्याच्यावर
दुरुस्ती करणं आपल्याला आवश्यकता आहे. म्हणजे त्याची चेकआउट गेलेलं आहे, कुठे एखादा मेंबर व्हर्टिकल मेंबर निघालेला आहे, जॉईंट तुटलेला आहे वगैरे, त्याच्यावर जाण्यासाठी कुठलीही हे नाही आहे, धोका नाही आहे. परंतु त्याची तातडीनं, कारण पुढं हे बऱ्यापैकी डेकिंगचे साकव आहेत आणि आपल्याकडे रस्टिंगचा प्रॉब्लेम हा कंटिन्युअस असतो. ते आता दुरुस्त केलं तर त्याला बऱ्यापैकी ते परत वापर होऊ शकतो. आणि साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये 313 नवीन साकव बांधण्याची आपल्याला आवश्यकता आहे. हो, नाही, नवीनच निर्लेखन करून नवीनच बांधणं गरजेचं आहे त्या ठिकाणी. तर जे आपल्याला 406 साकव दुरुस्तीचे आहेत, तर 33 कोटी रुपये आपल्याला त्याच्या निधीची आवश्यकता आहे. 406 साठी? हा, 406 साठी 33.14 कोटी. आणि जे 313 नव्याने बांधायचे आहेत, साधारण त्याला 97 कोटी रक्कम आपल्याला आवश्यकता आहे. पालकमंत्री सर, याच्यामध्ये 169, 813 पैकी तक्रार नाही. 406 दुरुस्ती आवश्यक आणि उरलेले 238 नाही, 313 आहे. नाही. तर असं आहे की आपल्याकडे काही साकव ठिकाणी मंजूर पण आहेत किंवा प्रगतीत आहेत, ही सुद्धा आपल्या आकडेवारी त्यामध्ये येते. हे जिल्हा परिषद बांधकाम करून आमच्याकडे 3 साकव सध्या बांधकामच्या प्रगतीत आहेत. साधारण 2 कोटी किंमत आहे त्याची. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 22 साकव आहेत सध्या, हे प्रगतीत आहेत किंवा मंजूर झालेले आहेत. म्हणजे ह्याला कोणतीही प्रक्रिया राहिलेली आहे. तर 53 कोटीचे आहेत. असे साधारण 25 साकव आपल्याकडे असे आहेत की जे साकव आपल्याकडे मंजूर आहेत किंवा सध्या प्रगतीत आहेत. काही अंशी कामं झालेली आहेत, काही सुरू होत आहेत. साधारण 55 कोटीची कामं ते आपल्याकडे मंजूर आहेत. आणि या व्यतिरिक्त आपल्याला 650 असे ठिकाण आहेत की जिथं आपल्याला नवीन साकव बांधण्याची आवश्यकता आहे. ही आकडेवारी थोडीशी तालुकानिहाय आकडेवारी जी आहे, त्या पावसामुळे घेताना कालपर्यंत लोक कलेक्ट करतायत माहिती. आजची म्हणजे 650 नवीन स्पॉट आहेत. ही जे त्यामध्ये 650 मध्ये हे 313 पण आहे, वरचे तुम्ही म्हणताय. आणि तिसरा आकडा आहे ती 313चा फक्त बायफर्केशन 313 मध्ये कसं, 313 मध्ये PWD मधून चालू असणारे, मंजूर असणारे, आमच्याकडे टोटल असणारे, ही थोडीशी आकडेवारीमध्ये आहे. मी तुम्हाला त्याची डिटेल आकडेवारी देतो. शिवरायांच्या पुतळ्या कायच झाला नाया, पुतळ्या कसलो धोको सुद्धा नाया, त्यामुळे कोणी कसले अफवा पसरवू नकोत, अशा शब्दात स्थानिक रहिवासी बंटी कवटकर यांच्यानी सुनावल्याने. हा, माझं नाव बंटी कवटकर. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या मालवणच्या बाजूला होतो. पुतळ्या किंवा त्याच्या खालच्या फाउंडेशन कायच झाला नाही. जे चिरे सायडिक लावलेले होते त्याच्यावर जी मातीची भर होती, ती पाऊस पडल्यामुळे वरची भर वाहून गेली. ना चिरो खाली बसागा नाही किंवा खै काय नाही असावं समजलं ना. ते वर तर लीट वगैरे टाकले नाही तर त्या व्यवस्थित होऊ शकतात. खैसर चिरो खाली बसलो किंवा चिर गेलो ह्या असलं काहीच कडे होऊ नाही. असं आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघून लिहिलेलं असं सांगतोय. असे लोकांनी किंवा पर्यटकांनी कसलीच अफवा पसरू नको की जेणेकरून काहीतरी परिणाम होईल. तर तसं काहीच तिकडे जाऊ नये. वरची चिऱ्यावरची पाऊस लागल्यामुळे माती वाहून गेलेली आहे. तर उत्तरेत किंवा शिवाजीच्या एका काय जपना किंवा आजूबाजूला काय झोप नाही. फक्त चिऱ्यावरची माती वाहून गेली, लाल माती ती वाहून गेल्यामुळे जेव्हा ते बसल्याची अफवा केलेली आहे. या अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नको. कोणाही येऊन ग्लिरीट टाकली काळी तर त्या लेवल होऊ शकता. कचाक नाही किंवा काही काय भगदाड पराट नाही. मालवण तालुक्यातील गोळवण कुमामे डिकवल इथं धक्का बसलाय. ठाकरे कार्यकर्ते आणि अनेक ग्रामस्थांनी रविवारी सायंकाळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून हाती धनुष्यबाण घेतलेत. आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या कार्यानं प्रेरित आणि प्रभावित होऊन शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. मालवण तालुक्यातील गोळवण डिकवळ येथील ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आनंद गावडे, शंकर गावडे, तुकाराम गावडे, श्रीकृष्ण तेली, रमेश गावडे, रघुनाथ गावडे, बाबाजी गावडे, दुर्वेश गावडे, ऋषी गावडे, अथर्व गावडे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून गावातील विकास कामं मार्गी लावू असा शब्द दत्ता सामंत यांनी दिलाय. शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवसेनेची शाखा या गोळवणमध्ये आपण सुरू करतोय. गेली 15 वर्ष राजकारणापासून मी राजकारणात होतो पण कुठल्याही पदावर नव्हतो. काँग्रेसचं जिल्हा अध्यक्षपद आणि काँग्रेस म्हणून स्वाभिमान मध्ये राणेसाहेब गेल्यानंतर भाजपमध्ये गेल्यानंतर मी कुठल्याही पदावर नव्हतो. एक राणेसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. परंतु 2024 मध्ये शिवसेनेची पक्षाची जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी माझ्यावरती शिंदे साहेबांनी दिली. नंतर निलेशजी राणे हे या मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलं आणि मी जिल्हा प्रमुख आणि आमचे उपनेते या ठिकाणी आहेत, आम्ही आलेलो आहोत. आणि प्रत्येक व्यक्ती कुठल्याही पक्षामध्ये जेव्हा का प्रवेश करते किंवा जाते त्याचं एकच समज आहे की आपले मूलभूत प्रश्न त्या पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदार किंवा ज्या पक्षाचे जे कोण पदाधिकारी असतील आमच्यासारखे या लोकांनी सोडवावे. त्या एकाच उद्देशाने पक्षामध्ये कुठल्याही नागरिकांना जावं लागतं आणि म्हणून आज तुम्ही आमच्या शिवसेनेमध्ये आलेला आहात. पक्षामध्ये प्रवेश करत असताना बरेचसे प्रश्न आहेत. मी आता एक स्वतः जाऊन रस्ता बघून आलो. गेले 40 वर्ष हा रस्ता झाला नाही. पण मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जो 40 वर्ष रस्ता झाला नाही, गाडी जायत नाही पावसात, तो चतुर्थीपूर्वी त्या ठिकाणी निर्विघ्नप्रमाणे गाडी जाईल असा रस्ता सोनाने निलेगी राणींच्या माध्यमातून जरी पाऊस असला तरी जेव्हा सूर्य उगवेल त्या दिवशी 100% आम्ही यंत्रणा लावून तो रस्ता त्यांना करून देणार आणि दिवाळी नंतर तो रस्ता डांबरी पण करून देणार. पण आता त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तिथला तो 100% तिथले 2 लेअर करून रोलिंग करून तो पूर्णप्रमाणे सुशोभित करून देण्याची जबाबदारी हे आमची आहे. आज गावडे सर म्हणाले की मी 2 रस्ते दिले. गावडे सर तुम्हाला सांगतो, पुढच्या रवळनाथाच्या जत्रेला येण्यापूर्वी तुमच्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं होते. मी असं सांगत नाही की तुम्ही आम्हाला पत्र द्या, पुढचं सांगा. तुमचं डिसेंबरच्या आधी 2 रस्ते डांबरीकरण झालेले असतील हा शब्द मी एवढ्या लोकात देतो. कारण कुठलीही जी समस्या आहे ही सोडवण्यासाठी आमचे आमदार तत्पर आहेत. कालच्या एका भाषणामध्ये आमदार म्हणाले किर्लोस्करच्या ब्रिजच्या उद्घाटन प्रसंगी की दत्ता सामंत जाऊन सांगतात, शब्द देतात. मी दत्ता सामंतांच्या भाषणावरती लक्ष ठेवून असतो. दत्ता सामंत तिकडे शब्द दिला, इकडे निधी उपलब्ध करून देतो का मी करतो, असं आम्ही दोघे जण सध्या आम्ही काम करतोय. जर तुमचा हा प्रवेश याच्या अगोदर झालेला असता तर कदाचित ही 3ही रस्ते याच्या अगोदरच पूर्ण झालेले असतील. कारण प्रोजेक्टमध्ये मे महिन्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्यामध्ये प्रोजेक्टमध्ये 3ही वाडी उपाटाचे होते. पंकज वर्धम आमच्या पक्षामध्ये आला, पहिलं मला वेरुमवाडीमध्ये घेऊन गेला. ते म्हणाले ही आम्ही शिवसेनेमध्ये होतो, उपाटामध्ये ही परिस्थिती आहे. दुसरं मला पालावाडीमध्ये घेऊन गेला, खालची पालावाडी, तिथली 800-900 मीटरची परिस्थिती तशीच होती. तिसऱ्या मीटिंग मला नाईकवाडीमध्ये घेऊन गेला. सांगायला अभिमान वाटेल की 3ही रस्ते आम्ही 15 दिवसात कुठलाही मंजूर नसताना पूर्ण करून दिले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा निश्चितच सुधारेल असा विश्वास माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे आपण केलेल्या पाठपुराव्यानं 3 स्पेशालिस्ट डॉक्टरांचे नियुक्ती आदेश निघाल्याची माहिती त्यांनी दिली. त्याच्यासाठी काय होतं की डॉक्टरांची खूप तुटवडा होता, परंतु आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना मी विनंती केलेली होती की इथे एक फिजिशियन पाहिजे. ते फिजिशियन असल्यानंतर काय होतं की हार्टचे जे पेशंट असतात, कारण आमचे दोन्ही जे फिजिशियन होते ते खाजगी त्यांनी स्वतःचे हॉस्पिटल सुरू केल्यामुळे सावंतवाडीसारख्या मोठ्या शहरामध्ये आणि इतर फिजिशियन असलं तर तो आपली सेवा ही घाट टेकून असलेल्या दोडामार्ग, शिवगाव, वेंगुर्ला यांना सुद्धा देऊ शकतो. कारण मुळातच डॉक्टर्सचा तुटवडा आहे. निदान एकतरी फिजिशियन असेल तर मग आपल्याकडे सगळीकडे आपण डायलिसिसची यंत्र दिली आहेत, त्याच्यासाठी सुद्धा फिजिशियनची देखरेख लागते आणि त्याच्यामुळे केवळ फिजिशियन दिलेले नाहीत तर आणि सुद्धा 2 स्पेशालिस्ट डॉक्टर दिलेले आहेत आणि अशा तऱ्हेने सगळ्याच जिल्ह्यामध्ये आपल्या डॉक्टर्स देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथली आरोग्यसेवा निश्चितपणे सुधारेल याची मला खात्री. त्याच्यासाठी काय होतं की डॉक्टरांची खूप तुटवडा होता, परंतु आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना मी विनंती केलेली होती की इथे एक फिजिशियन पाहिजे. ते फिजिशियन असल्यानंतर काय होतं की हार्टचे जे पेशंट असतात, कारण आमचे दोन्ही जे फिजिशियन होते ते खाजगी त्यांनी स्वतःचे हॉस्पिटल सुरू केल्यामुळे सावंतवाडीसारख्या मोठ्या शहरामध्ये आणि इतर फिजिशियन असलं तर तो आपली सेवा ही घाट टेकून असलेल्या दोडामार्ग, शिवगाव, वेंगुर्ला यांना सुद्धा देऊ शकतो. कारण मुळातच डॉक्टर्सचा तुटवडा आहे. निदान एकतरी फिजिशियन असेल तर मग आपल्याकडे सगळीकडे आपण डायलिसिसची यंत्र दिली आहेत, त्याच्यासाठी सुद्धा फिजिशियनची देखरेख लागते आणि त्याच्यामुळे केवळ फिजिशियन दिलेले नाहीत तर आणि सुद्धा 2 स्पेशालिस्ट डॉक्टर दिलेले आहेत आणि अशा तऱ्हेने सगळ्याच जिल्ह्यामध्ये आपल्या डॉक्टर्स देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथली आरोग्यसेवा निश्चितपणे सुधारेल याची मला खात्री.
पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा 3 स्तरावर शाळा चालवल्या जाणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्यानं मुलांना चांगलं शिक्षण मिळणार आहे. त्यामुळे देशाचं भवितव्य घडवणारे विद्यार्थी निर्माण होतील असा विश्वास माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ज्युनियर KG, सिनियर KG, नर्सरी हे पहिल्यांदाच प्राथमिक शाळेतल्या विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना उपलब्ध होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा 3 स्तरामध्ये आता शाळा चालवल्या जाणार आहेत आणि पहिलीमध्ये येणारी मुलंसुद्धा ज्युनियर KG, सिनियर KGमध्ये चांगला अभ्यास करून पहिली देतील आणि त्याच्यामुळे ही मुलं हुशार होतील, देशाचं भवितव्य घडवतील याची मला खात्री आहे. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ज्युनियर KG, सिनियर KG, नर्सरी हे पहिल्यांदाच प्राथमिक शाळेतल्या विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना उपलब्ध होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा 3 स्तरामध्ये आता शाळा चालवल्या जाणार आहेत आणि पहिलीमध्ये येणारी मुलंसुद्धा ज्युनियर KG, सिनियर KGमध्ये चांगला अभ्यास करून पहिली देतील आणि त्याच्यामुळे ही मुलं हुशार होतील, देशाचं भवितव्य घडवतील याची मला खात्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडील जमिनीचा परिस्थितीचा अहवाल घेऊन खुलासा करतील. पुतळ्याचा पाया मजबूत आहे, त्यामुळे काहीही होणार नाही याची खात्री आहे. आजूबाजूला टाकलेली भर सुद्धा खचणार नाही याची काळजी घ्यायला हवी होती. कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून आवश्यक काळजी घेतली जाईल असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या चबुतऱ्याच्या ज्या बाजूची जमीन खचली आहे, सार्वजनिक बांधकाम या संदर्भात अधीक्षक अभियंत्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली 11 वाजता ते या संदर्भातला आवश्यक तो खुलासा देतील याची मला खात्री आहे. शेवटी अशा गोष्टी घडत असताना पुतळ्याला जे बेस केलेला आहे किंवा ज्याला आपण त्याचा पाया म्हणतो, हा पाया अतिशय मजबूत आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची माझी स्वतःला खात्री आहे. आजूबाजूला भर टाकलेली असते, ती भर सुद्धा खचणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु कसं झालेलं असेल तर त्या संदर्भातला आवश्यक खुलासा करत असताना आवश्यक ती कारवाईसुद्धा म्हणजे ह्याच्यावर पुढे काही नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक कार्यवाही ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होईल याची मला खात्री आहे. शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या चबुतऱ्याच्या ज्या बाजूची जमीन खचली आहे, सार्वजनिक बांधकाम या संदर्भात अधीक्षक अभियंत्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली 11 वाजता ते या संदर्भातला आवश्यक तो खुलासा देतील याची मला खात्री आहे. शेवटी अशा गोष्टी घडत असताना पुतळ्याला जे बेस केलेला आहे किंवा ज्याला आपण त्याचा पाया म्हणतो, हा पाया अतिशय मजबूत आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची माझी स्वतःला खात्री आहे. आजूबाजूला भर टाकलेली असते, ती भर सुद्धा खचणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु कसं झालेलं असेल तर त्या संदर्भातला आवश्यक खुलासा करत असताना आवश्यक ती कारवाईसुद्धा म्हणजे ह्याच्यावर पुढे काही नुकसान होऊ नये म्हणून आवश्यक कार्यवाही ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होईल याची मला खात्री आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेली संस्था म्हणजेच ग्राहक पंचायत या संस्थेच्या सावंतवाडी तालुकाध्यक्षपदी अमोल केसरकर यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली. सावंतवाडी येथील बैठकीत ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट समीर वंजारी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक रुपेश पाटील, सहसंघटक प्रमोद मोहिते, जिल्हा संघटक विष्णुप्रसाद दळवी, सुकन्या टोपले, स्वप्नील लातिये, प्रताप सावंत, देवेंद्र नाईक, दत्ताराम नाईक, विनायक गवस, साबाजी परब आदी उपस्थित होते. यावेळी आपल्यावर टाकलेली जबाबदारी आपण अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं पार पाडेल, तसेच लवकरात लवकर तालुका संघटनेच्या दृष्टीनं संघटनात्मक बांधणी करून ग्राहकांच्या सेवेसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू असं आश्वासन नवनियुक्त तालुकाध्यक्ष केसरकर यांनी दिलं. रक्तदान श्रेष्ठ दान या उक्तीला सार्थ ठरवत 14 जूनला जागतिक रक्तदाता दिनाचं औचित्य साधून ऑनकॉल रक्तदाते संस्था, सिंधुदुर्ग, सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आणि रक्तदाता सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचं उद्घाटन रोटरियन प्रमोद भागवत यांच्या हस्ते आणि दयानंद गवस यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं। यावेळी व्यासपीठावर गवस यांच्यासह रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचे अध्यक्ष प्रमोद भागवत, नॅप असोसिएशनचे अध्यक्ष अनंत उचगावकर, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, कोमसाप शाखा सावंतवाडी अध्यक्ष दीपक पटेकर, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, ऑन कॉलचे सचिव बाबली गवंडे आणि रक्तपेढी तंत्रज्ञ मनीष यादव आदी उपस्थित होते। यावेळी रक्तदान चळवळीत मोलाचं योगदान देणाऱ्या अनेक रक्तमित्रांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं। यामध्ये पत्रकार सचिन रेडकर, निलेश मोरजकर, प्राध्यापक रुपेश पाटील, सुभाष परुळेकर, जतीन भिसे, अमोल टेमकर, लुमा जाधव, राजू तावडे आणि विनायक गावस यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। तसेच ऑनकॉल रक्तदाता संस्थेचे अमोल गोवेकर, सागर येरम, सखाराम नाईक, राहुल खरात, नितेश सावंत, आर्यन मयेकर, गौरेश गवंडी, श्रेयस राऊळ, मंगेश माणगावकर, सिद्धार्थ पराडकर, श्रिया माणगावकर, रमेश रेमुळकर, महेश रेमुळकर, सुहास राऊळ, स्वप्नील जाधव, गुंडू साटेलकर, प्रसाद परब आणि पंढरी सावंत यांचाही सत्कार करण्यात आला। विशेष म्हणजे 108 वेळा रक्तदान करून शतकी विक्रम करणारे नॅप असोसिएशनचे अध्यक्ष अनंत उचगावकर यांचा पत्रकार संघाकडून विशेष सत्कार करण्यात आला। हॉर्टिकल्चर कॉलेज ऑफ मुळदेच्या विद्यार्थिनींनी रक्तदान शिबिरात सक्रिय सहभाग घेतला, त्यांचाही प्रातिनिधिक स्वरूपात गौरव करण्यात आला। राज्यात रक्त न मिळाल्यानं अनेकांना आपला जीव गमवावा लागल्याचं मी पाहिलंय, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक रक्तदाते सामाजिक भान ठेवून कार्यरत आहेत आणि हे रक्तदातेच आपली खरी संपत्ती आहेत, असं प्रतिपादन ऑनकॉल रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष तथा निवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी दयानंद गवस यांनी केलं। सावंतवाडीतील भव्य रक्तदान शिबिर आणि रक्तदाता सन्मान सोहळ्यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते। यावेळी रोटरी क्लबचे रोटरियन राजू पनवेलकर, रोटरियन दिलीप म्हापसेकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, मोहन जाधव, राजेश मोणकर, पत्रकार संघाचे सचिव विजय राऊत, उपाध्यक्ष हर्षवर्धन धारणकर, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, सहसचिव विनायक गावस, प्राध्यापक रुपेश पाटील, दीपक गावकर, अनिल भिसे, रुपेश हिराप, निलेश मोरजकर, लुमा जाधव, जतीन भिसे, साबाजी परब, वासुदेव हुडावडेकर, श्रेया निंबाळकर, प्रणाली गिम्हावणेकर, स्नेहल फडतरे, सिद्धी दिवेकर, प्राजक्त चिंदरकर, नेहा मोरे, कृष्णाली पोल, वृषाली काळे, ईश्वरी राणे, शियाली थोरात, निकिता सोनटक्के, ज्ञानश्री पाटील, आरोही सावे, मनस्वी खामकर, सुनील कोरगावकर, रामा वाडकर उपस्थित होते। कार्यक्रमाचं प्रास्ताविक महेश रेमुळकर यांनी केलं। सूत्रसंचालन विनायक गावस यांनी तर आभार खजिनदार रामचंद्र कुडाळकर यांनी मानले। करूळ घाटात सोमवारी सकाळी 10:30च्या दरम्यान दरड कोसळली। दरडीसोबत सुमारे 100 मीटर लांबीपर्यंत मातीचा ढीग पडलाय, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे। वैभववाडी तालुक्यात रविवारी सायंकाळपासून धुवाधार पाऊस कोसळतोय, याचा फटका करूळ घाटाला बसतोय। घाटात दिंडवणे नजीक सकाळी 10:30 वाजता मोठी दरड घाटात कोसळली। सुमारे 50 ते 100 मीटर लांबीचा मातीचा ढिगारा रस्त्यावर कोसळलाय, यामुळे रस्ता पूर्णतः बंद झालाय। तळेरे गगनबावडा मार्गावरील वाहतूक सध्या फोंडा आणि पुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आली आहे, तर आरबी वेल्हाळ कंपनीकडून दरड हटवण्याचं काम सुरू आहे। त्याकरिता 3 JCB काम करत असून दुपारपर्यंत घाटमार्गातील वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता आहे। सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 4 मध्ये माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती। यावेळी आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात गणवेश पुस्तकांचं वाटपही करण्यात आलं। यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर, केंद्र प्रमुख कमलाकर ठाकूर,
डाएटचे वरिष्ठ विधी आख्याता डॉक्टर सुरेश माने, प्राध्यापक गिरीधर परांजपे, माजी नगरसेविका शर्वरी धारगळकर, समृद्धी विरनोडकर, दीपाली सावंत, शाळा शिक्षण समिती अध्यक्ष संतोष तळवणेकर, ललिता सिंग, किरण नाटेकर, नंदू शिरोडकर, समीर पालव आदी मान्यवर उपस्थित होते। कार्यक्रमाच्या सुरुवातीला डाएटचे डॉक्टर माने यांनी प्रास्ताविक केलं। सूत्रसंचालन महेश पालव यांनी केलं। केंद्र प्रमुख कमलाकर ठाकूर यांनी आभार मानलेत। या कार्यक्रमामुळे शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं। या दिवशी मुलांच्या मनात एक चलबिचलपणा असतो, एक आनंद असतो। हा आनंद आज सर्व लहान मुलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे आणि या प्रसंगी सन्माननीय आमचे आमदार केसरकर साहेब उपस्थित आहेत आणि त्यामुळे सर्वांचाच आनंद द्विगुणित झालेला आहे। शिक्षकांचं अभिनंदन करतो साहेब यासाठी की दरवर्षी मुलं इथं वाढत आहेत, कमी होत नाही तर वाढत आहेत। याचा अर्थ असं होतं की इथे जे शिक्षक आहेत ते चांगल्या दर्जाचं मुलांना शिक्षण देतात, त्यांना शिकवतात आणि याची प्रसिद्धी झाल्याशिवाय, अनुभव आल्याशिवाय कुठचेही पालक शाळेत पाठवत नाहीत। कोणाच्या घरी जाऊन कोणी आपल्या मुलांना जबरदस्तीने शाळेत पाठवत नाही, तर त्यासाठी पालक सुद्धा आता हुशार आहेत। शाळेत काय शिकवतात, शाळेची गुणवत्ता काय, अनेक प्राथमिक शाळेत ते काही ठिकाणी अल्प प्रमाणात मुलं आहेत, पण अशा काही मोजक्या शाळा आहेत ज्या ठिकाणी पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यापैकी 4 नंबर शाळा ती माझी शाळा आहे, म्हणून मला या गोष्टीचा जास्त अभिमान आहे। आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा स्वतः पालघर जिल्ह्यातील एका शाळेला जाणार आहेत, तिथं भेट देणार आहेत आणि या प्रवेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे काही अधिकारी आहेत जिल्ह्यातले यांनी प्रत्येकाने एकेका शाळेवर जाऊन भेट द्यायची आणि या प्रवेशोत्सवाला उपस्थिती लावायची। त्याचा मागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त मुलांनी जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळांमध्ये यावं, तुमचं या ठिकाणी चांगलं स्वागत व्हावं। आमच्या छोट्या छोट्या मुलांचा पहिलाच दिवस आहे, बरोबर आहे ना? बेसिक एज्युकेशन म्हणतो म्हणजे जे मूळचं शिक्षण आहे तो कायम मजबूत झाला पाहिजे, म्हणून जी एकदम छोटी मुलं असतात त्यांना 3 स्तरावरून शिक्षण दिलं जाणार आहे। त्याच्यामध्ये नर्सरी जी आपण बघतो तशी नर्सरी असणार आहे, ज्युनियर KG, सिनियर KG असणार आहे आणि सिनियर KG मधून नंतर मुलं पहिलीमध्ये येणार आहेत। त्याच्यामुळे ते पहिलीमध्ये येणारा मुलगा हा मुळातच तयार झालेला असणार आहे आणि त्याच्यामुळे प्राथमिक आणि त्याच्यानंतर आपण पूर्व प्राथमिक एक नवीन कॅटेगरी त्याच्यामध्ये तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही प्रवेश करताय त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मुलांचं स्वागत करतो आणि हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पुढच्या काळामध्ये पूर्व प्राथमिक नंतर प्राथमिक आणि प्राथमिक नंतर माध्यमिक असा हा प्रवास मुलांचा होणार आहे। काही संकल्पना या समाजाच्या हिताच्या असतात आणि त्याच्यामुळे आज आपल्याला नवीन पुस्तकं मिळत आहेत। पहिल्याच दिवशी पुस्तकं नेहमी महाराष्ट्रामध्ये दिली जातात। पुस्तकाच्या संदर्भात एक प्रयोग केलेला होता तो आता नवीन शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तो जरी बाजूला पडलेला असला तरी पुस्तकाचं ओझं कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न हा मागच्या काळामध्ये झालेला होता। तर पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही वेगळ्या तऱ्हेने काही पुस्तकांचा बोजा मुलांना होतो आणि त्याच्यामुळे मुलांचं पुस्तकाचं ओझं कमी झालं पाहिजे, ही भूमिका शासनाची राहिलेली आहे। पुढच्या काळामध्ये आणि काही प्रयोग राबवता आला तर तो राबवून आपल्या पुस्तकांचा बोजा कसा कमी करता येईल निश्चितपणे त्यासाठी प्रयत्न केले जातील। अतिशय चांगला उपक्रम आपल्या शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून झालेला आहे, त्याचं मी मनापासून स्वागत करतो। सर्व पालकांचं विशेषतः कौतुक करतो की या शाळेच्या विकासामध्ये इथल्या पालकांचं खूप मोठे योगदान राहिलेलं आहे। भारतीय किसान संघ आणि अभिनव फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीनं नरेंद्र डोंगर इथं बीजारोपण आणि वृक्षारोपण अभियान करण्यात आलं। माणूस आणि वन्य प्राणी यांच्यातील होणारा संघर्ष टाळायचा असेल तर प्राण्यांना जंगल भागातच त्याचं खाद्य मिळायला हवं असा विचार करून उपक्रम राबवण्यात आला।
भारतीय किसान संघ आणि अभिनव फाउंडेशन सावंतवाडीच्या वतीनं नरेंद्र डोंगर सावंतवाडी इथं बीजारोपण आणि वृक्षारोपण अभियान राबवलं। यावेळी उपस्थित नागरिकांनी आंबा, फणस, कोकम, चिंच अशा फळझाडांच्या पिया जंगलात रोवल्या। सावंतवाडी नगरपालिका यांनी माझी वसुंधरा अभियानातून उपलब्ध करून दिलेली तिरफळ, आवळा, वड, चिंच अशी झाडं लावली। तसेच सीडबॉल विखुरण्यात आले। यावेळी वन विभागाचे RFO सौरभ पाटील उपस्थित होते। या अभियानात राष्ट्र सेविका समिती, विश्व हिंदू परिषदेच्या महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं सहभागी झाली। दरवर्षी असा कार्यक्रम करायचा संकल्प घेऊन कार्यक्रम समाप्त झाला। सिंधुदुर्गातील माध्यमिक प्राथमिक शाळा सोमवार 16 जून पासून सुरू झाल्यात। कणकवली तालुक्यात सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं। अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली। सकाळच्या सत्रात स्वागत, पाठ्यपुस्तकं, गणवेश वाटप कार्यक्रम पार पडले। त्यावेळी मान्यवर तसेच पालकांनी मोठी उपस्थिती दर्शवली होती। विशेषतः अनेक ठिकाणी नव्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं। विद्यार्थ्यांच्या मनात पहिल्या दिवसापासूनचा अभ्यासाविषयी गोडी निर्माण व्हावी, शाळेविषयी ओढ वाढावी या हेतूनं, या उद्देशानं शाळेचा पहिला दिवस सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला। शाळेच्या प्रसंगी अनेक शाळांमध्ये गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली होती। आज शाळेचा पहिला दिवस आपल्या विद्यामंदिर प्रशालेमध्ये आपण आज या शुभारंभी विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करत आहोत। 2025-26 हे आमचं शैक्षणिक वर्ष आणि आज 16 जून 2025 रोजी नवीन शैक्षणिक वर्ष खूप मोठ्या आनंदामध्ये सुरुवात झालेली आहे। आणि या शैक्षणिक वर्षाची खरी सुरुवात जी झाली ती सुंदर अशा रंगतदार कार्यक्रमाने, आणि ती म्हणजे नवागतांचं स्वागत। नवागतांचं स्वागत करण्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये आमच्या साऊंड सिस्टमवरती विविध बालगीतं लावून एक वातावरण निर्मिती केली आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना एकत्र करून लेझिमच्या आणि ढोल पथकाच्या तालावर त्यांचं स्वागत करण्यात आलं। प्रत्यक्ष ज्यावेळी सभागृहामध्ये विद्यार्थ्यांचं आगमन झालं त्यावेळी नवागतांचं आम्ही औक्षण करून, गोड खाऊ देऊन, गुलाब पुष्प देऊन प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वागत केलं। सर्व बालचमू खूप आनंदित होता। 40 दिवसानंतर शाळा आमची एकदम प्रफुल्लित झाली। या शाळेच्या वातावरण निर्मितीसाठी सर्व ग्रामस्थ, पालक, सर्व कमिट्या, व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष, सदस्य आवर्जून शाळेमध्ये आपला बहुमूल्य वेळ काढून हजर राहिले, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, गोड शुभेच्छा दिल्या आणि खूप शाळेप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त केली। आमचा असलेला सर्व कर्मचारी वृंद हा संपूर्ण स्त्री शिक्षक वृंद आहे, तरीसुद्धा शाळेचं असलेलं कामकाज आणि शाळेमध्ये असलेला विद्यार्थ्यांचा ओघ याबद्दल व्यवस्थापन कमिटी अध्यक्षांनी खूपच बहुमोल असं कृतज्ञतेने सांगितलं गेलं। आजच्या दिवशी आम्ही नवागतांचं स्वागत केलं। नवागतांच्या स्वागताबरोबर मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण केलं, मोफत गणवेश, सॉक्स, शूज यांचंही वितरण केलं आणि मुलांसाठी शेंगदाण्याचा लाडू हा गोड खाऊ वितरित केला। दुपारच्या मध्यान्ह भोजनामध्ये सुद्धा संपूर्ण चौरस आहार आम्ही देण्याचं नियोजन केलेलं आहे। आजच्या कार्यक्रमाची रंगत आमच्या शाळेच्या ज्या उपशिक्षिका नेहमीच विद्यार्थ्यांप्रती, शाळेप्रती कृतज्ञ असलेल्या, नाविन्यपूर्ण काहीतरी करण्याची नेहमीच आवड असलेल्या, त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेला कराओकेचा एक साऊंड सिस्टम दिला आणि त्यामुळे तर बहारदारच कार्यक्रम झाला। आजचा कार्यक्रम, आजचा शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक मोठा उत्सव, एक मोठा सण आणि असा की तो चिरकाल स्मरणात राहील अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम आमच्या शाळा नवीन कुर्ली वसाहतमध्ये संपन्न झाला। आम्ही खूप आनंदी आहोत आणि आमचा बालचमू पण खूप आनंदी आहे। रविवारपासून सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे कणकवली तालुक्यातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे।
सोमवारी सकाळच्या सुमारासही कणकवलीत मुसळधार पाऊस झाला। परिणामी कणकवली शहराच्या दोन्ही सीमांवर असलेल्या गडनदी आणि जानवली नदी या दोन्ही नद्यांसह तालुक्यातील सर्वच नद्या ओहोळ दुथडी भरून वाहत होते। तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणीही आलं। यात गेले काही दिवस बंद असलेल्या आणि जेमतेम सुरू झालेल्या कणकवली आचरा मार्गावरील कलमड येथील लांजेवाडी परिसरातही नदीचं पाणी रस्त्यावर आलं होतं। परिणामी तिथंही वाहतूक थोडीशी विस्कळीत झाली होती। सकाळी 10 वाजल्यानंतर पावसानं बरीच उसंत घेतल्यानंतर नद्यांमधील पाणीही ओसरू लागलं होतं। दरम्यान पावसामुळे विशेष नुकसान झाल्याबाबत कणकवली तहसील कार्यालयात दुपारी 1 वाजेपर्यंत कोणतीही नोंद नव्हती। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। शिवस्मारकाला धोका नाही, नादुरुस्त साकवांची धक्कादायक आकडेवारी आणि दोडामार्गात ठेकेदार महिलांमध्ये राडा। बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।